Hello dear students, now we are going to discuss the questions from the states of matter. Okay, आपण चॅप्टर स्टार्ट झाल्यापासून म्हणजे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे इंटरॅक्शन्स आपण स्टडी केलाय, लॉज स्टडी केलेत. काही बॅचेसला आपण ॲव्हॅगॅड्रोज लॉ, गॅलुसेस लॉ पर्यंत फिनिश केले, आयडियल गॅस इक्वेशन पर्यंत पण पोहोचलो होतो. बट आपण एक्झामला चार्ल्स लॉ पर्यंतचा टॉपिक ठेवलेला होता. तर त्या टॉपिकवरती जेवढे क्वेश्चन्स विचारले त्याचं आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, सो जे क्वेश्चन्स आहेत हे ॲव्हरेज आणि अबव द ॲव्हरेज अशा लेवलचे होते. सो वन बाय वन मी तुम्हाला त्या प्रत्येक क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन सोल्युशन प्रोव्हाइड करतोय. ओके, जो फर्स्ट क्वेश्चन विचारला होता ॲज पर द चार्ल्स लॉ. आता ओव्हरऑल बघायला गेलं तर मी तुम्हाला चार्ल्स लॉ काय सांगितलंय, व्हॉल्यूम ऑफ गिवन मास ऑफ गॅस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ॲब्सोल्यूट टेम्परेचर असं आपण लिहितो. नंतर आपण एक स्टेप अशी मॉडिफाय करतो, व्ही इज इक्वल टू के इंटू टी. नंतर आपण असं लिहू शकतोय व्ही अपॉन टी इज इक्वल टू वॉट के. आता व्ही म्हणजे काय, व्हॉल्यूम, टी इज टेम्परेचर. मग याला जर आपण डेरिव्हेटिव्हच्या फॉर्ममध्ये घेतलं, याचा अर्थ चेंज इन व्हॉल्यूम अपॉन चेंज इन टेम्परेचर, तर आपण हे लिहिताना असं पण लिहू शकतोय डीव्ही बाय डी टी इज इक्वल टू के. कॉन्स्टंट आहे, कॉन्स्टंटचा आपण डेरिव्हेटिव्ह नाही घेत, ते कॉन्स्टंट आहे. सो डीव्हीचा अर्थ असा आहे चेंज इन व्हॉल्यूम, डीटीचा अर्थ आहे चेंज इन टेम्परेचर, आणि ते आपण के ॲज इज ठेवलाय. आणि याला एक महत्वाची कंडिशन तुम्हाला आठवते का, की व्हॉल्यूम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. इथे मी तुम्हाला लिहून द्यायचो ॲट कॉन्स्टंट प्रेशर. मग इथे कॉन्स्टंट प्रेशरला आपण प्रोसेस केली म्हणजे आपण इथे पी मेन्शन करतोय. पीचा अर्थ असतो कॉन्स्टंट प्रेशर. मग डिफरन्शिएशन केल्यानंतर आपण हे इक्वेशन मिळालंय आणि त्यांनी मुद्दामून तुम्हाला डेरिव्हेटिव्हच्या फॉर्ममध्ये विचारलंय. सो स्टुडंट गेट कन्फ्युज्ड. मुलांना हे माहिती असतं, मुलांना हा टाईप सुद्धा माहिती असतो. मुलांना याच्या पुढचे एक स्टेप व्ही वन अपॉन टी वन इज इक्वल टू व्ही टू अपॉन टी टू हे तुम्हाला माहिती असतं. बट मुद्दामून थोडासा क्वेश्चन वेगळा, ट्विस्ट केलेला क्वेश्चन आहे, त्यात कन्फ्युजन होऊ शकतं, म्हणूनच क्वेश्चन टाकला होता. सो या क्वेश्चनचा आन्सर आपल्याला अशा ऑप्शनला टिक करायचंय. मग असा ऑप्शन आहे, दॅट इज ऑप्शन बी. ऑप्शन बी, सेकंड ऑप्शन इज करेक्ट. सेकंड क्वेश्चन काय दिला बघा, इफ a sample of gas contain a volume 0.2 liter. 0.2 liter is the volume, okay, which is measured at 1 atmosphere pressure. तुम्हाला इथे प्रेशर पण प्रोव्हाइड केलंय आणि तेव्हाचं टेम्परेचर होतं 0 डिग्री सेल्सिअस. डिटरमाइन द व्हॉल्यूम विथ द सेम प्रेशर. सेम प्रेशर म्हणजे मी असं म्हणू शकतो की त्यांना सांगायचे की कॉन्स्टंट प्रेशर. कॉन्स्टंट प्रेशरला पुन्हा नवीन व्हॉल्यूम काढायचा आहे, म्हणजे आपण याला व्ही टू मेन्शन करू, याला व्ही वन मेन्शन करू. व्ही वन दिलाय, व्ही टू काढायचा आहे. प्रेशर तर कॉन्स्टंट असणार आहे आणि टेम्परेचर बदललं आहे, इथे याला टी बोलू, मग याला आपण बोलायचं आहे टी टू आणि हे इनिशियल आहे टी वन. सो टी वन टी टू दिला आहे, व्ही वन दिलाय, व्ही टू काढायचा आहे. सो गिवन डेटाचा आपण विचार केला की व्ही वन इज इक्वल टू 0.2 लिटर, T1 is equal to 0 डिग्री सेल्सिअस, दॅट इज इक्वल टू 273.15 केल्विन. पण एमसीक्यू सॉल्व्ह करायला केल्विन 1 ची गरज नाहीये, नुसतं 273 केल्विन बोललात तरी चालतंय. T2 तुम्हाला प्रोव्हाइड केलाय, दॅट इज 273 डिग्री सेल्सिअस. याचा आपल्याला कन्वर्ट करायचं केल्विनमध्ये. सो 273 प्लस 273 दॅट इज इक्वल टू 546 केल्विन. हा तुम्हाला T2 मिळालाय आणि आपलं टार्गेट आहे की आपल्याला V2 काढायचं आहे. सो अकॉर्डिंग टू चार्ल्स लॉ हा प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. कुठल्या लॉच्या बेसवरती, अकॉर्डिंग टू चार्ल्स लॉ. सो अकॉर्डिंग टू चार्ल्स लॉ V1 अपॉन T1 इज इक्वल टू V2 अपॉन T2. अवर टार्गेट इज टू फाइंड आउट व्हॅल्यू ऑफ V2. सो या फॉर्म्युलाला रिअरेंज करणार आपण. सो V2 इज इक्वल टू V1 अपॉन T1 मल्टिप्लाय बाय T2. सो रेस्ट ऑफ द पार्ट इज जस्ट पुटिंग द व्हॅल्यूज. सो व्हॅल्यू पुट करणार, सॉल्व्ह करणार, तुम्हाला आन्सर किती मिळत आहे, 0.4 लिटर. दॅट इज ऑप्शन ए इज करेक्ट. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूया, क्वेश्चन नंबर 3. व्हॉल्यूम ऑफ फिक्स मास ऑफ गॅस, व्हॉल्यूम ऑफ फिक्स मास ऑफ अन आयडियल गॅस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डॅश डॅश ॲट कॉन्स्टंट प्रेशर. बघा हे स्टेटमेंट आहे, हे स्टेटमेंट कोणाचं आहे, दिस इज द स्टेटमेंट ऑफ चार्ल्स लॉ. सो चार्ल्स लॉ काय सांगतो, व्हॉल्यूम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टी. टी म्हणजे काय असतं, ॲब्सोल्यूट टेम्परेचर. इथे तुम्हाला ॲब्सोल्यूट टेम्परेचरला टिक करायचं आहे. आता मुलांना एक फरक सांगतो, टेम्परेचर आणि ॲब्सोल्यूट टेम्परेचर दोघांमध्ये काय फरक असतो. जेव्हा तुम्ही ॲब्सोल्यूट टेम्परेचर बोलतात ना, त्याचा कन्फर्म मिनिंग हा असतो की ते टेम्परेचर कशामध्ये आहे, केल्विनमध्ये आहे. जर तुम्ही ॲब्सोल्यूट टेम्परेचर बोलत असाल तर.
आणि तुम्ही फक्त टेम्परेचर बोलत असाल, दॅट टेम्परेचर मे बी इन डिग्री सेल्सिअस, मे बी इन डिग्री फॅरनहाइट, मे बी इन केल्विन. सो वी आर नॉट कन्फर्म की टेम्परेचर कशामध्ये आहे. मग आपल्याला कन्फर्म सांगायचं असेल तर अशा केसमध्ये आपण ॲब्सोल्यूट टेम्परेचर बोलतो. ॲब्सोल्यूट टेम्परेचरचा नेहमी काय असतो, केल्विनमध्ये असतो. आणि हे जे स्टेटमेंट आहे हे चार्ल्स लॉ आहे. सो दिस इज द ऑप्शन बी. क्वेश्चन नंबर 4. द इंटरॅक्शन बिटवीन पोलर अँड नॉन पोलर मॉलिक्युल इज कॉल्ड ॲज. बघा मी तुम्हाला डायग्राम अशी दाखवली होती. हा असा एक मॉलिक्युल आहे ज्याच्यामध्ये पोलॅरिटी आहे. इथे आपण प्लस मायनस दाखवलं आहे. याच्यामध्ये पोलॅरिटी आहे, याचा अर्थ याच्यामध्ये डायपोल आहे. त्याच्या शेजारी असा एक मॉलिक्युल आहे जो नॉन पोलर आहे, ज्याच्यामध्ये डायपोल नाहीये. दिस इज नॉन पोलर. आता होतं काय, पोलर मॉलिक्युलच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे या नॉन पोलर मध्ये सुद्धा स्लोली डायपोल क्रिएट व्हायला सुरुवात होते. मग अशा टाईपच्या इंटरॅक्शनला आपण काय बोलतो, डायपोल induced dipole interaction. Such type of interaction is called as dipole induced dipole interaction. Option B. डिटेल एक्सप्लेन तर क्लासमध्ये केलेलं आहे, तुम्हाला आता आठवलं असेल ते. ओके, सो क्वेश्चन नंबर 5 बघा काय दिलाय. दॅट डॅश स्टेट दॅट द product of pressure and volume of given amount of gas at constant temperature. एक मिनिट, something is going wrong. Dash state that product of pressure and volume of given amount of gas is constant at constant temperature. Very good, nice question. हे याच्याकडे बघितल्यावर कुठल्या लॉची आठवण येते रे? सो हे जर आपण बघितलं, बघा ना, आठवतंय का आपण असं मेन्शन करायचो बॉयल्स लॉ. बॉयल्स लॉ काय सांगायचं, इथे खाली कंटिन्यू करतो. अकॉर्डिंग टू बॉयल्स लॉ, प्रेशर ऑफ गिवन मास ऑफ गॅस इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू व्हॉल्यूम. ही स्टेप आठवली, याला आपण सॉल्व्ह करायचो. सो प्रेशर इज इक्वल टू के इंटू 1/v. याला पुन्हा आपण सॉल्व्ह करायचो. सो पी व्ही इज इक्वल टू के. सगळ्यात महत्वाची कंडिशन, ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर. सो दिस इज व्हॉट अकॉर्डिंग टू बॉयल्स लॉ. ऑप्शन बी. नेक्स्ट क्वेश्चन. आयडेंटिफाय प्लॉट्स विच इज नॉट अकॉर्डिंग टू बॉयल्स लॉ. बॉयल्स लॉ मध्ये 3च प्लॉट आहेत. नंबर 1, एक आहे प्रेशर वर्सेस व्हॉल्यूमचा. प्रेशर वर्सेस व्हॉल्यूम म्हटलं तर आपण ते असं स्मूथ कर दाखवली होती. हा झाला फर्स्ट ग्राफ. सेकंड ग्राफ आहे प्रेशर वर्सेस 1/व्हॉल्यूम की जो असा स्ट्रेट ग्राफ आहे. आणि तिसरा ग्राफ असा आहे जो पी व्ही वर्सेस 1/व्ही असेल. पी व्ही वर्सेस पी आहे, किंवा याला ऑर पण लिहू शकतो आपण, पी व्ही वर्सेस व्ही पण दाखवू शकतो. हे नेहमी तुम्हाला अशी स्ट्रेट लाईन मिळणार. हे तुम्हाला नेहमी कशी मिळणार, अशी स्ट्रेट लाईन. हे असे 3च ग्राफ आहे. ग्राफ नंबर 1, ग्राफ नंबर 2 अँड दिस इज ग्राफ नंबर 3. असे 3च ग्राफ कोणाचे आहे, बॉयल्स लॉचे. मग यांच्यापैकी कुठला नाहीये असं विचारलंय. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अकॉर्डिंग टू बॉयल्स लॉ. सो पी 1/व्ही चा ग्राफ स्ट्रेट दिलाय का, हा करेक्ट आहे. हा सुद्धा करेक्ट आहे. याच्यामध्ये बघा, इथे तुम्हाला मी लॉगचा तर दाखवला नाहीये, पण लॉग ऑफ पी आणि लॉग ऑफ 1/व्ही घेतला म्हणजे या ग्राफला जेव्हा आपण लॉगच्या फॉर्म मध्ये मेन्शन करतो तर तुम्हाला असा हा एक अशा टाईपची लाईन मिळते. आता हे महाराष्ट्र बोर्डमध्ये या टाईपचा ग्राफ दिलेला नाहीये, बट तुम्हाला हा नीटला जेईला असा ग्राफ आहे. तर हा एक नवीन ग्राफ आहे. कदाचित असं होऊ शकतं बऱ्याचशा मुलांनी ऑप्शन सी ला स्टिक केलं असेल, कारण त्यांनी हे बघितलं नाही, ऐकलं नाहीये. पण तुम्ही केअरफुली ऑप्शन जर डी चा विचार केला तर प्रेशर वर्सेस 1/व्हॉल्यूम घेतलं तर हा ग्राफ चुकीचा आहे. कारण हा जो ग्राफ आहे हा नेहमी अशाच टाईपचा येतो. त्यांनी जी दाखवली आहे ती चुकीची लाईन दाखवली. याचा अर्थ रॉंग ग्राफ तुम्हाला आयडेंटिफाय करायचा होता, विच इज ॲब्सोल्युटली द करेक्ट आन्सर इज 4. हा आता फक्त एकच आहे की हा जो ग्राफ आहे हा तुम्हाला फक्त मी क्लासमध्ये दिलेला नव्हता, बट रॉंग शोधायचा आहे तुम्हाला. या तिघ ग्राफचं नॉलेज असेल तर तुम्ही याच्याकडे गेला असतात. तुम्ही विचार केला असता की हे तर चुकीचं दाखवलंय. असा ग्राफ आहे पण ऍक्सिस हे नाहीये. म्हणजे जरी तुम्हाला ऑप्शन 3चं नॉलेज नाहीये पण तरीही तुम्ही तुमचं नॉलेज वापरून तुम्ही या डी ला टिक करायला हवं होतं. ओके, सो मुद्दामून हा क्वेश्चन टाकलेला मी तुम्हाला. 7 नंबर क्वेश्चन. विच ऑफ द फॉलोइंग इज ऑल्सो कॉल्ड ॲज लंडन फोर्स. लंडन फोर्सला बरेच नाव आहेत. नंबर 1, त्याला आपण डिस्पर्शन फोर्स सुद्धा म्हणतो. नंबर 2, त्याला आपण कम्प्लीट लंडन डिस्पर्शन फोर्स सुद्धा बोलतो.
तिसरं नाव आहे वंडरवॉल फोर्स. म्हणजे ज्याला ज्याला आता मी सर्कल करतोय हे तिघही नावं रिप्लेसेबल, म्हणजे एकमेकांना रिप्लेस आपण ते नाव टाकू शकतोय. डिस्पर्शन फोर्स म्हणजेच लंडन फोर्स, लंडन फोर्सला तुम्ही डिस्पर्शन फोर्स म्हणू शकताय, लंडन फोर्सला तुम्ही वंडरवॉल फोर्स म्हणू शकताय. सो दीज आर द फोर्सेस. सो ऑप्शन ए पण करेक्ट आहे, 3 पण करेक्ट आहे. याचा अर्थ वी हॅव टू गो विथ ऑप्शन डी, दॅट इज ए अँड सी. ओके, चला सगळ्यात विकेस्ट फोर्स आहे हा. क्वेश्चन नंबर 8 काय सांगितलंय? इफ the initial volume of gas is 10 liter, initial volume of gas is 10 liter, then calculate its final volume when a gas is heated from 0 degree Celsius to 100 degree Celsius. बघा किती इझी प्रॉब्लेम आहे. T1 दिलाय, T2 दिलाय, V1 दिलाय, V2 काढायचा आहे. गिवन डेटानुसार तुमच्या माइंडमध्ये कुठला लॉ आला पाहिजे? अकॉर्डिंग टू चार्ल्स लॉ. सो अकॉर्डिंग टू चार्ल्स लॉचा आपण विचार केला तर काय फॉर्म्युला आहे? इथे थोडंसं मिस्टेक आहे, याला मी ते काढून घेतोय. नाही मिस्टेक नाही, ऍक्च्युली थोडा गॅप आहे तिथे फक्त. लेट मी क्लिअर दिस. एक मिनिट. इथे इथे गॅप आहे, असा इथे गॅप आहे. V1 upon T1 is equal to V2 upon T2. So we have to modify this equation for V2. So V2 is equal to V1 T2 upon T1. आता एवढ्या फक्त व्हॅल्यूज आपण पुट केल्या प्रॉपरली. फक्त महत्त्वाचा पार्ट लक्षात ठेवा, आपण ॲब्सोल्यूट टेम्परेचर बोलतो नेहमी, याचा अर्थ डिग्री सेल्सिअसला प्रत्येक वेळेस कन्वर्ट केलं पाहिजे तुम्ही केल्विनमध्ये. हे विसरायचं नाही, अदरवाईज आन्सर चुकणार तुमचं. तुम्हाला यांच्यापैकी कुठलंच आन्सर भेटणार नाही. सो केल्विनमध्ये कन्वर्जन केल्यास सिम्प्लिफाय केलं तुम्हाला आन्सर किती मिळाले? 18.66. दॅट इज ऑप्शन 4. खूप काय डिफिकल्ट नव्हता, प्रॉब्लेम तर खूप इझी होता. ज्यांनी प्रॉब्लेमवरती फोकस केलं असेल, टाइम देऊन प्रॉपरली ऐकलं असेल, सॉल्व्ह केलं असेल, त्यांना ह्या टाईपचे क्वेश्चन इझिली जमले असतील. ॲव्हरेजपेक्षा कमी लेवलचा होता तो. चला नेक्स्ट. ग्राफ ऑफ पीव्ही अगेन्स्ट पी इज डॅश डॅश ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर फॉर द गिवन मास ऑफ गॅस. बघा ना, पीव्ही वर्सेस पी सांगितलाय. पीव्ही वर्सेस पी हा ग्राफ कसा असतो? इट इज अ स्ट्रेट लाईन पॅरलल टू प्रेशर ॲक्सिस. हे बोललोय आपण क्लासमध्ये. शोधा यांच्यातला ऑप्शन कुठला आहे? डिपेंड्स ऑन नेचर ऑफ गॅस, अ स्ट्रेट लाईन पॅरलल टू प्रेशर ॲक्सिस. सो द करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन बी. ऑप्शन बी इज करेक्ट. नेक्स्ट क्वेश्चन. द टर्म इंटरमोलेक्युलर फोर्सेस इज नॉट ॲप्लिकेबल टू विच वन ऑफ द फॉलोइंग? इंटरमोलेक्युलर फोर्सेस, साधी गोष्ट आहे ना. मोलेक्युलर फोर्सेस म्हणजे दोन मोलेक्युल आहे. इथे एक मोलेक्युल आहे, याच्या शेजारी दुसरा एक मोलेक्युल आहे. मोलेक्युल म्हणजे काय? ग्रुप ऑफ ॲटम ना. सो या मोलेक्युलमध्ये आणि या मोलेक्युलमध्ये काहीतरी अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे. त्या अट्रॅक्टिव्ह फोर्सचे आपण टाईप बघितले, भरपूर सारे टाईप बघितले, डायपोल, डायपोल, इंड्यूस डायपोल, एक्सेट्रा एक्सेट्रा बरेच आहेत. तर त्यांचं काय म्हणणं आहे की इंटरमोलेक्युलर फोर्सेस इज नॉट ॲप्लिकेबल टू विच वन ऑफ द फॉलोइंग. बघूया पहिला ऑप्शन काय दिलाय. द फोर्स दॅट बाइंड आयन्स इन आयनिक कंपाऊंड. इथे मोलेक्युल शब्द बोलताय तुम्ही, तर आयन शब्द चालेल का इथे? नाही, रॉंग स्टेटमेंट. फोर्थ वाला सॉरी सेकंड वाला काय आहे? द फोर्स दॅट बाइंड ॲटम ऑर आयन इन अ मेटल. ॲटम नाही, आयन नाही, ग्रुप चालतो आपल्याला. याचा अर्थ हे पण चुकलं आहे, कारण मोलेक्युल म्हणजे ग्रुप ऑफ ॲटम असतो. द फोर्स दॅट बाइंड ॲटम्स इन अ मोलेक्युल. एखाद्या मोलेक्युलमध्ये जेवढे ॲटम्स आहेत त्या मोलेक्युलमधल्या ॲटम्सला एकमेकांमध्ये बाइंड करून ठेवणं त्याला मोलेक्युलर फोर्स म्हणत नाही. एका मोलेक्युलला दुसऱ्या मोलेक्युल सोबत बाइंड करून ठेवणं यांना म्हणतात इंटरमोलेक्युलर फोर्स. इथल्या फोर्सेसला म्हणतात इंटरमोलेक्युलर फोर्स. एकाच मोलेक्युल मधल्या फोर्सेसला नाही, दोन मोलेक्युल मधल्या अट्रॅक्टिव्ह फोर्सला म्हणतात इंटरमोलेक्युलर फोर्स. याचा अर्थ हे तिसरं पण चुकीचंच बोलताय, सगळंच चुकीचं चाललंय. याचा अर्थ आपण ऑल द अबव सोबत जायचंय. इंटरमोलेक्युलर फोर्स मीन्स दॅट फोर्स विच बाइंड विदिन द मोलेक्युल्स. ओके. 11 number question. At which temperature degree Celsius and Fahrenheit scale gives same reading? मी हा सेम टाईपचा क्वेश्चन मी तुम्हाला चॅप्टर नंबर 1 मध्ये सुद्धा विचारला होता. ऑप्शन सुद्धा बदललेले नाहीये. तर या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी, दॅट इज -40 डिग्री सेल्सिअस. का ऑप्शन डी? तुम्ही फक्त काय करा, फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यूज पुट करून बघा. समजा आपण हा फॉर्म्युला तुम्ही सर हा फॉर्म्युला मी बघितलाच नाही, तुम्ही आपला रेग्युलर फॉर्म्युला वापरा. डिग्री फॅरनहाइट इज इक्वल टू 9/5 इंटू डिग्री सेल्सिअस प्लस 32. तुम्ही काय करा, फक्त ही जी -40 व्हॅल्यू नाही तिथे पुट करा. सो 9/5 मल्टिप्लाय बाय
-40 डिग्री सेल्सिअस आणि याच्यामध्ये आपण 32 काय करणार, ऍड करणार. जर आपण हे सॉल्व्ह केलं, किती येणार ते 8, किती येणार ते 8. हे मल्टिप्लाय केल्यानंतर बघा आन्सर किती येतं आहे. सो दिस इज व्हॉट 72 -72 प्लस 32 ऍड करा. प्लस 32 ऍड केलं तुम्हाला आन्सर किती मिळत आहे 40. हे काय आलं डिग्री फॅरेनहाइट. बघा ना 40 डिग्री सेल्सिअस घेतलं होतं मी, 40 डिग्री सेल्सिअस, त्याची व्हॅल्यू पुन्हा किती आली आहे 40 झाली आहे. ओके. पण आता या केसमध्ये सर मायनस साईन कुठे, जर तुम्ही हा फॉर्म्युला वापर तुम्हाला इन्क्लुडिंग मायनस साईन सुद्धा मिळणार आहे. सो अर्थ काही बदलत नाही, त्याचा मिनिंग इज सेम. म्हणजे ही अशी व्हॅल्यू आहे जी वापरली तर तुम्हाला दोघांचं आन्सर कसं मिळतं आहे सेम. सो वी गेट ऑप्शन डी. नेक्स्ट क्वेश्चन. मॅथमॅटिकली चार्ल्स लॉ इज रिप्रेझेंटेड ॲज. हे डेरिव्हेशन जे होतं ना, जे डेरिव्हेशनची स्टार्ट मी तुम्हाला खूप मुलांना विचारली होती, प्रत्येकाकडनं करून घेतलं होतं. आय होप की तुम्ही क्वेश्चन प्रॉपरली सॉल्व्ह केला असेल. तर याच्यामध्ये आपली पहिली स्टेप अशी होती बघा, Vt इज इक्वल टू V0 प्लस T अपॉन 273.15 इंटू V0. ही आपली पहिली स्टेप होती. मग आपण यात काय करायचो, V0 कॉमन काढायचो, मग आपल्याला पुढची स्टेप मिळते Vt इज इक्वल टू V0 इन ब्रॅकेट 1 प्लस T अपॉन 273.15. आता हा ऑप्शन तुम्हाला इथे शोधायचा होता, जो करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 4. 0.15 ठीक आहे, निग्लेक्टेबल आहे. 0.15 इथला जो 0.15 आहे तो वापरलाच पाहिजे प्रत्येक वेळेस असं नाहीये. सो दिस इज अकॉर्डिंग टू चार्ल्स लॉ ऑप्शन 4 इज करेक्ट. ओके. डीप स्टडी केला असेल तर हा क्वेश्चन जमणार, वरच्यावर फक्त ऐकलं असेल, अभ्यास नसेल केला तर नाही जमणार. ओके. सो बघा ना, दरवेळेस कसं असतं मुलांना, 50% मुलं बोलतात पेपर इझी होता, 50% मुलं बोलतात पेपर डिफिकल्ट होता, किंवा काय मुलं पेपर ॲव्हरेज होतात. सो पेपर डिफिकल्ट, ॲव्हरेज, इझी असा काही प्रकार नसतो. पेपर इझी आहे याचा अर्थ शिकवल्यापैकीच विचारलंय, त्या मुलांनी छान अभ्यास केला, त्यांना पेपर सोपा गेला. डिफिकल्ट कोण बोलणार, तर तुम्ही शिकवलं, आम्हाला समजलं, पण आम्ही नाही प्रिपेअर केलं. सो दिस इज अप टू यू पीपल. टॉपिक तुम्हाला 100% समजणार, दिस इज माय रिस्पॉन्सिबिलिटी. एक्झामला मार्क्स कमी पडले तर रिव्हिजन तुम्ही केलेली नसते, रीडिंग केलेलं नसतं, तो प्रॉब्लेम होतो. या प्रॉब्लेमला ओव्हरकम करा, पेपर तुम्हाला पण इझी जाणार. क्वेश्चन नंबर 13 बघा काय दिलं. डॅश डॅश इज नॉट अ युनिट ऑफ प्रेशर. मी प्रेशरचे खूप सारे युनिट बघितले होते, प्रेशरचं कन्व्हर्जन बघितलं होतं. सो ॲटमॉस्फिअर, पास्कल, डाईन, टॉर असे 4 ऑप्शन दिलेत. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ युनिट ऑफ प्रेशर. सो द करेक्ट ऑप्शन इज डाईन. आपण ॲटमॉस्फिअर, पास्कल, टॉर, PSI, न्यूटन पर मीटर स्क्वेअर बरेचसे बघितले होते नाही का. सो दिस pressure is measured in Pascal, torr and atmosphere but not in dynes. So we go with option B. Option B the बरोबर आहे, option C is correct. Next question. Boyle's law does not represent. यांच्यापैकी कुठलं इक्वेशन आहे जे बॉयल्स लॉ म्हणून नाही वापरलं. बॉयल्स लॉ काय सांगतो आपल्याला, प्रेशर ऑफ गिवन मास ऑफ गॅस इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू व्हॉल्यूम किंवा व्हॉल्यूम इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू प्रेशर. याचा अर्थ ऑप्शन ए तर करेक्ट आहे. यालाच आपण मॉडिफाय केलं तर हे आपण असं लिहितो ना, P1 V1 इज इक्वल टू P2 V2. पण इथं काहीतरी वेगळंच दिलंय, हे तर चुकीचं दिलंय तुम्हाला. याचा अर्थ हेच तर आपल्याला शोधायचं होतं, रॉंग, चुकीचं शोधायचंय. सो द करेक्ट ऑप्शन इज बी. नंतर आपण हे इक्वेशन मॉडिफाय करायचं, तुम्हाला आठवत असेल PV इज इक्वल टू K लिहायचो. याचा अर्थ हे पण बरोबर दिलंय. P1 V1 इज इक्वल टू P2 V2 हे पण करेक्ट आहे. सो करेक्ट वाले कुठले आहे ज्यांना मी आता टिक करतो आहे, फर्स्ट वन इज करेक्ट, थर्ड वन इज करेक्ट, फोर्थ वन इज करेक्ट. हे रॉंग होतं, तेच तर आपल्याला शोधायचं होतं. सो फॉर दिस क्वेश्चन द करेक्ट आन्सर इज ऑप्शन बी. क्वेश्चन नंबर 15. Above dash dash temperature, the tube will burst when a sealed tube which can withstand a pressure of 3 atmosphere is filled with air at 27 degrees Celsius and 760 mm of mercury. आता मला अंदाज असा आहे हा क्वेश्चन मी का टाकलाय. या क्वेश्चनला टाकण्यामागचं खूप बरंच काही रिझन होतं. तर इथे काही गोष्टी अशा होत्या की ज्या तुम्हाला कन्सिडर करायच्या होत्या. आता काय कन्सिडर करायचं होतं तर बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट इथे तुम्ही जर बघितलं तर काय गिव्हन डेटा जर बघितला, इथे तुम्हाला प्रेशर दिलं आहे,
इथे प्रेशर दिलं आहे, इथे टेम्परेचर दिलंय आणि इथे पण प्रेशर दिलंय. पण या दोघं प्रेशरच्या व्हॅल्यू जर तुम्ही केअरफुली बघितल्या तर तुम्हाला प्रेशरच्या व्हॅल्यू डिफरंट डिफरंट दिसत आहेत. प्रेशर 3 ॲटमॉस्फिअर आहे इनिशियल, नाही सॉरी इनिशियल नाही, जे विथस्टँड करते म्हणजे अप टू 3 ॲटमॉस्फिअर पर्यंत ते व्हेसल टिकणार, नंतर ते फुटून जाणार. ते व्हेसल काय होणार आहे, फुटून जाणार आहे. तिचे काही ट्यूब असेल व्हेसल असले फुटणार आहे. तर या केसमध्ये 1 बाय 1 आपण गिव्हन डेटा बघितला तर या केसमध्ये त्यांचं म्हणणं आहे असं कुठलं टेम्परेचर आहे ज्या टेम्परेचरच्या जर वरती टेम्परेचर गेलं तर फुटणार काहीतरी. ती जी काही सील्ड ट्यूब आहे ती फुटून जाणार. पण ती सील्ड ट्यूब मॅक्झिमम प्रेशर किती सहन करू शकते, 3 ॲटमॉस्फिअर प्रेशर सहन करू शकते. त्याच्या ट्यूबमध्ये काय फील करतोय आपण, एअर फील करतोय. कुठल्या टेम्परेचरला, 27 डिग्री सेल्सिअसला. म्हणजे T1 इथे मेन्शन करू आपण. T1 इज व्हॉट, 27 डिग्री सेल्सिअस. त्या डिग्री सेल्सिअसचा आपण केल्विनमध्ये कन्वर्ट करून घ्या. सो दिस इज 27 प्लस 273 दॅट इज इक्वल टू 300 केल्विन. आपल्याला T1 ची व्हॅल्यू मिळाली आणि त्यांनी फाइंड आउट करायला सांगितलं आपल्याला T2. याचा अर्थ P1 दिलाय, P2 दिलाय, T1 दिलाय, T2 काढायचा आहे. सो अकॉर्डिंग टू गिव्हन डेटा तुम्ही या व्हॅल्यूज वापरणार. कुठल्या लॉ मध्ये, एक प्रॉब्लेम झालाय काही मुलांचा एक प्रॉब्लेम झालाय. हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन काही मुलांना सॉल्व्ह नसेल करता आला. काही बॅचचा हा टॉपिक झालाय कव्हर, पण काही बॅचचा एखाद दोन बॅचचा नाही झाला, बाकी सगळ्या बॅचेसचा हा टॉपिक कव्हर झालाय. इथे आपण गायलुसॅक्स लॉ वापरतो डिअर स्टुडंट्स. तुम्हाला काही मुलांना हा माहिती नाहीये. प्रेशर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. सो P इज इक्वल टू KT असतं. सो P अपॉन T इज इक्वल टू K आणि म्हणून आपण याच्यानुसार लिहित असतो P1 अपॉन T1 इज इक्वल टू P2 अपॉन T2. चला, हा एक क्वेश्चन असा आहे की जो काही बॅचेसचा झालेला नाहीये, म्हणून कधी त्यांना तो जमला नसेल. या केसमध्ये आपण प्रेशर व्हॉल्यूम आहे त्या प्रेशर ज्या दिलेलं आहे ते आपण ॲज इट इज यूज केलंय. सो जस्ट यूज दिस फॉर्म्युला, पुट द व्हॅल्यूज अँड गेट द आन्सर. फायनली तुम्हाला टेम्परेचर मिळालं केल्विनमध्ये. केल्विनचं कन्वर्जन केलंय डिग्रीमध्ये. केल्विनचं डिग्री कसं करतात, समजा 900 केल्विन आहे, यातून तुम्ही फक्त 273 मायनस करा, तुम्हाला आन्सर मिळतं 627 केल्विन. सो आपण त्या केल्विनला कन्वर्ट केलंय, सॉरी केल्विन नाही, आता हे आलंय डिग्री सेल्सिअस. आपण या केल्विनला कन्वर्ट केलंय कशात, डिग्री सेल्सिअसमध्ये. ओके, सो दिस इज क्वेश्चन नंबर 15. चला, हा एक क्वेश्चन मी असं कन्सिडर करतो की हा क्वेश्चन टाकायला नव्हता पाहिजे, कारण तो शिकवला नाही अजून काही बॅचेसला, पण काही बॅचेसला या टाईपचा क्वेश्चन आपण घेतलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 16. स्टेट द करेक्ट स्टेटमेंट फॉर द 3 स्टेट्स ऑफ मॅटर, सॉलिड, लिक्विड, गॅस. करेक्ट स्टेटमेंट तुम्हाला शोधायचं आहे. पहिलं ऑप्शन काय सांगतोय, सॉलिड अँड लिक्विड हॅव प्रेशर ॲज अ कॉमन प्रॉपर्टी. सॉलिड आणि लिक्विड हॅज अ प्रेशर ॲज अ कॉमन प्रॉपर्टी. मला हे सांगा, प्रेशर कोण क्रिएट करतं, जे मुव्हेबल असतात, जे एका ठिकाणी दुसरीकडे ट्रॅव्हल करतात. आता मला सांगा, एखादं वॉल सरफेस आहे, एकाच ठिकाणी आहे, ते मूव्ह करतंय का नाही, मग ते प्रेशर क्रिएट करणार नाही. एखाद्या टँकमध्ये आपण वॉटर भरून ठेवलं, त्याच्यात प्रेशर क्रिएट नाही होत, पण गॅसेस मॉलिक्यूल प्रेशर क्रिएट करतात. त्यांनी काय सांगितलं, वी हॅव टू सिलेक्ट द करेक्ट स्टेटमेंट फॉर द सॉलिड, लिक्विड अँड गॅस. तर पहिलं ऑप्शन आहे जे करेक्ट नाहीये. दुसरं ऑप्शन बघूया, गॅसेस कॅनॉट बी कन्वर्टेड इन टू सॉलिड विदाउट पासिंग थ्रू लिक्विड स्टेट. त्यांचं असं म्हणणं आहे की आपण गॅसला डायरेक्टली सॉलिडमध्ये कन्वर्ट करू शकत नाही. तर ॲक्च्युली ते करू शकतो आपण. गॅसेस मॉलिक्यूल कॅन डायरेक्टली पास्ड इन टू सॉलिड स्टेट विदाउट पास थ्रू लिक्विड. इट इज पॉसिबल. गॅस कॅन बी डायरेक्टली कन्वर्ट इन टू सॉलिड, ते पण पॉसिबल आहे. पण हे नाही म्हणतायत ना, याचा अर्थ चुकलं पुन्हा. गॅस अँड लिक्विड हॅव विस्कोसिटी ॲज अ कॉमन प्रॉपर्टी. बघा, करेक्ट शोधायचं की नाही. गॅस इझिली फ्लो होतात का, हो फ्लो होतात. लिक्विड सुद्धा फ्लो होतं का, होतं. लिक्विड कधी कधी स्लोली फ्लो होतं, कधी कधी फास्ट फ्लो होतं. तसं गॅसच्या बाबतीत सुद्धा असतात. गॅसेस मॉलिक्यूल काही फास्ट ट्रॅव्हल करतात, काही स्लोली ट्रॅव्हल करतात, डिपेंडिंग ऑन दर मास, डेन्सिटी एक्सेट्रा. सो ही प्रॉपर्टी एकदम परफेक्ट प्रॉपर्टी या दोघांसाठी, जी करेक्ट प्रॉपर्टी आहे. चौथा ऑप्शन काय दिला बघूया, द मोलिक्युल्स इन ऑल द 3 स्टेट पॉजेस रँडम ट्रान्सलेशनल मोशन. मला एक सांगा, ट्रान्सलेशनल मोशन कोणामध्ये आहे, फक्त लिक्विडमध्ये आहे आणि गॅसमध्ये आहे. ट्रान्सलेशनल मोशन म्हणजे काय, मला एक सांगा. समजा गॅस मॉलिक्युल्स आहेत आणि ते गॅस मॉलिक्युल ट्रॅव्हल करतात, त्यांच्यामध्ये कायनेटिक एनर्जी आहे. जेव्हा ते एखाद्या वॉल सरफेसवरती आदळतात तर त्यांची कायनेटिक एनर्जी ते वॉल सरफेसला देतात, मग वॉल सरफेस पुढे पुढे सरकतं का, नाही. सो दिस इज नॉट पॉसिबल. याचा अर्थ हे चुकीचं दिलंय काहीतरी. मग करेक्ट स्टेटमेंट फक्त सापडलंय कुठलं, ऑप्शन सी.
क्वेश्चन नंबर 17 बघूया. डॅश डॅश लॉ स्टेट दॅट इक्वल व्हॉल्यूम ऑफ गॅस ॲट सेम टेम्परेचर अँड प्रेशर कंटेंट इक्वल नंबर ऑफ मॉलिक्युल्स. आठवतं का त्या 3 बलूनची डायग्राम दाखवायचो नेहमी. त्या 3 बलूनचा व्हॉल्यूम सेम असायचा 22.4. टेम्परेचर तिघांचं सेम घ्यायचो मी 0 डिग्री सेल्सिअस. प्रेशर पण तिघांचं सेम घ्यायचो 1 ॲटमॉस्फिअर प्रेशर. मग त्यांच्यामध्ये असणारे नंबर ऑफ मोल्स तिघांचे कसे असायचे सेम. मग ते नंबर ऑफ मोलची व्हॅल्यू किती असायची 6. नंबर ऑफ मॉलिक्युलची व्हॅल्यू किती असायची 6.022 इंटू 10⁻23. किंवा आपण हे वेगळ्याने एक्सप्लेन केलं होतं नाही का. व्हॉल्यूम ऑफ गिवन मास ऑफ गॅस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू नंबर ऑफ मोल्स. सो याचा जर आपण विचार केला तर हे जे आपण डिस्कशन करतोय की equal volume of all gases at same temperature and pressure contain equal number of molecules. This is according to Avogadro's law. So we have to go with option D. आता हे जे तुम्ही बघतायत ना हे विचारात नका घेऊ. हे तुमचं काही मुलांचं कन्फ्युजन याच्यामध्ये क्रिएट होणार. इथे फक्त सिम्पली आपण काय यूज केलाय Avogadro's law. क्वेश्चन नंबर 18. How is the graph between pressure and volume at constant temperature? प्रेशर आणि व्हॉल्यूम मधला ग्राफ कसा असतो आठवतोय का. स्मूथ कर्व असते बघा. असं ऑप्शन कुठला आहे कर्व इन्क्रीज. कर्व इन्क्रीजचा अर्थ असा असतो बरं का. काही मुलं फक्त कर्वचा विचार करतील. कर्व इन्क्रीज म्हणजे ती कर्व आपण अशी दाखवतो अशी याला म्हणतात कर्व इन्क्रीज. अशी नाही माहित आपल्याला. नुसतं कर्व शब्द बघून टिक नका करू. कर्व इन्क्रीज होते का नाही होते म्हणजे पहिला ऑप्शन नाही चालते. स्ट्रेट लाईन नाहीये. स्ट्रेट लाईन विथ स्लोप हे पण नाही. याचं काहीच करेक्ट नाहीये. दिलेले तिघे ऑप्शन चुकीचे आहेत. म्हणजे आपण कोणासोबत जायला पाहिजे ऑप्शन डी. नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट इज द रिक्वायर्ड टेम्परेचर. टेम्परेचर काढायचं. व्हॉट इज द रिक्वायर्ड टेम्परेचर फॉर द व्हॉल्यूम ऑफ गॅस मेजर्ड ॲट 27 डिग्री सेल्सिअस ॲट 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज 10 लिटर. हे तुम्हाला दिलंय. रेड्यूस व्हॉल्यूम टू 5 लिटर ॲट 1 ॲटमॉस्फिअर. V1 दिलाय, V2 दिलाय. V1 आहे 10 लिटर. T1 आहे 27 डिग्री. V2 दिलाय 5 लिटर. तर त्यावेळेस T2 काढायचा आहे. आवर टार्गेट इज टू कॅल्क्युलेट T2. सो अकॉर्डिंग आणि प्रेशर तर कॉन्स्टंट सांगितलं त्यांनी. प्रेशर कसं आहे आधी पण 1 ॲटमॉस्फिअर होतं नंतर सुद्धा 1 ॲटमॉस्फिअर आहे. सो दिस इज अ बेस्ट कंडिशन फॉर चार्ल्स लॉ. ओके. सो अकॉर्डिंग टू चार्ल्स लॉ इक्वेशन इज V1 upon T1 is equal to V2 upon T2. So our target is T2. So modify this equation for T2. Modify केलं आहे तशा व्हॅल्यू पुट करा. हे असे कॅल्क्युलेशन आहे म्हणून इथे लॉग टेबलची पण गरज नाही. सो अवर आन्सर इज 150K. सो वी गो विथ ऑप्शन ए. नाउ द लास्ट क्वेश्चन. विच कर्व डज नॉट रिप्रेझेंट बॉयल्स लॉ. बॉयल्स लॉ मध्ये कुठला ग्राफ चुकीचा आहे बघा. पीव्हीचा जर ग्राफ काढला पीव्हीचा ग्राफ आपण याचा जर विचार केला तर ही अशी कर्व मिळते. याचा अर्थ हे पहिलाच ग्राफ काय सापडला रॉंग स्टेटमेंट. पीव्ही वर्सेस पी बरोबर आहे. पीव्ही हा पण बरोबर आहे. लॉग पी वाला मागे पण सांगितलं लॉग पी लॉग बी दिस इज ऑल्सो करेक्ट. सो दिस इज अ रॉंग वन. तेच आपल्याला शोधायचं होतं. ऑप्शन ए इज करेक्ट. सो हे क्वेश्चन मी तुम्हाला आता इथे एक्सप्लेन केले. इन केस काही स्टुडंटला यातही काही डाऊट असेल काही डिस्कशन करायचं असेल तर पण मंडेला क्लासमध्ये बसणार तेव्हा तुम्ही मला विचारू शकता. ओके. सो चलो गाईज बाय एव्हरीवन.